गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला फ्रीजरच्या डीप फ्रीजरबद्दल थोडी अजून माहिती सांगणार आहे. फ्रीजरमध्ये जर अर्धा इंचापेक्षा जर जास्त बर्फ होत असेल तर त्या फ्रीजचा थर्मोस्टेट प्रॉब्लेम असतो, ज्यामुळे त्यामध्ये अतिरिक्त बर्फ होत असतो, ज्यामुळे भाज्याही खराब होत असतात. त्यासाठी तो डीप फ्रीजरचा थर्मोस्टेट हा चेंज करावा लागतो. तो चेंज करण्यासाठी आम्हाला खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जय हिंद.